सौदा सौदा सीधा सीधा होना जी, मैंने तुमको पाना है या तूने मेरे को खोना है। Hey you guys, it's Pranjal and welcome back to my channel. So आज वीकेंड आहे, शनिवार आहे, सॅटरडे आहे आणि मी माझ्या बहिणी म्हणजे ही आम्ही सगळे चाललो आहे मस्त वीकेंड एन्जॉय करायला, एक छान डे आउट, पूर्ण ट्रिप आज वन डे ट्रिप करायला. सो सकाळच्या तर 8 वाजले, मस्त रेडी होऊन आलो इथे गेटजवळ. सो आता फटाफट आम्ही जाऊ, ब्रेकफास्ट करू पहिले, कारण की प्रचंड भूक लागली आहे. सो आता मी निघालो आहे, आता मस्तपैकी नाश्ता करू कुठेतरी, खूप जास्त भूक लागली आहे आणि मिसळ पाव खायची क्रेविंग्स होता ते सकाळी सकाळी. सो आम्ही आता आलो आहे मेंदूवडा खायला, आम्हाला खूप क्रेविंग्स होत होते मिसळचे, पण मिस मेंदूवडा खाल्लं पाहिजे. सो आता आम्ही चाललं आहे जरा थोडं साऊथ इंडियन नाश्ता करायला. सो चला मेरे मेरे दरमिया सीधा सादा सौदा सौदा सीधा सीधा होना जी, मैंने तुमको पाना है या तूने मेरे को खोना जी. अजय दिल की करे सौदे जी, मैंने तुमको पाला है या तूने मेरे को खोना जी. जस्ट आता आम्ही पोहोचलो आहे, खूप जास्त मस्त वातावरण वाटतंय आणि आता असं बीच साइडला चाललो आहे. इथे ना एक फोर्टचं एंट्रन्स टाईप आहे, तिथून आपण असं फोटोशूट वगैरे करूया. हा मी आलो आहे रेवदंडा बीचला, अलिबागला. खूप डेंजर मस्त आणि खूप पीसफुल हा बीच आहे. इथे कोणी जास्त नाही आहे, खूप शांत वाटतं आणि खूप छान इथे असं फोर्टचा एक व्ह्यू येतो आहे. वी आर इन रेवदंडा बीच. आता आम्ही त्या साईडला पण जाणार आहे, थोड्या राईड्स वगैरे करायचे आहेत, पण थोडंसं रिलॅक्स होण्यासाठी किंवा तुम्हालाही छान पीसफुल बीच पाहिजे असेल तर तुम्ही रेवदंडा बीचला या. इथे जास्त पब्लिक वगैरे नसून खूप शांत वाटतं, खूप मस्त. ट्रेकिंगला नाही जायचं आपल्याला, का बसली असती ते तिला ट्रेक करण्यासारखं पण नाही काय. सो जस्ट आता ना फोटोज वगैरे काढून झाल्यानंतर खूप प्रचंड ऊन आहे, तो आता आम्ही थोडंसं ना लंच वगैरे करून घेतो आणि नंतर जातो दुसऱ्या बीचवर राईड्स वगैरे करायला. दुपारचं जरा थोडंसं ऊन आहे म्हणून बाहेर बीचवर जाऊन खूप टॅनिंग होतोय. मी हे दोघे खूप काळ्या पडत चालल्यात आणि मला काय असं वाटत की त्या अजून काळ्या पडाव्यात, म्हणून त्यांची काळजी म्हणून आम्ही जरा लंचला जातो. तो स्नॅक्स वगैरे जरा खायला आलोय, मिसळ पाव वडापाव भजी वगैरे ऑर्डर केले. सो आता मस्त पैकी खाऊयात आणि जाऊयात. नागाव बीचला आलोय, तिथे जाऊन राईड्स वगैरे एन्जॉय करूयात. सो मिसळ पाव ऑर्डर केली तर ओके ओके. सो आता वडापाव घेतले, तर वडापाव खूप मस्त गरमागरम आहे, हे पण टेस्ट करून बघू. वडापाव आहे छान आहे, मस्त घरगुती वडापाव वाटतोय. कशी आहे आणि कांदा भजी आणि पुरी भाजी पण ऑर्डर केली आहे. सो पुरी भाजी पण ऑर्डर केली आहे, छान आहे.
भाजी खूब कुरकुरी है। मस्त लंच म्हणजे थोडंसं छान ब्रेकफास्ट वगैरे खाणं का नारळ पाणी आणि मलई वगैरे खाऊन चांगलं बीचला आणि थोडं ऊन पण कमी झालं आहे सो आता आपण बीच वाईब्स एन्जॉय करू आणि त्याचबरोबर राईड्स पण करूया। सो अलिबाग नागाव बीचला पोहोचलो आहे आणि वीकेंड आहे तो खूप क्राऊडेड आहे आज पण नेहमीसारखं एवढा पण क्राऊड नाही आहे की जाऊ शकत नाही नॉर्मल क्राऊड आहे। सो आता पुढे जाऊया थोडे राईड्स वगैरे एन्जॉय करूया। चलो नारळ पाणी नंतर मी हे एक कैरी घेतलाय मस्त मसाला वगैरे टाकून आणि तुम्हाला असं वाटेल की हा फूड ब्लॉग करते ही अलिबागचा पण इतके छान छान इथे सगळं खायला मिळतंय ना की मला खूप जास्त क्रेविंग्स होत आहे पण हे खाऊन आपण नक्की सगळे राईड एन्जॉय करायला जाऊया। सो हे खूप यम्मी आहे गौरी आणि भरत रेडी झाले आहेत। मे बी लास्ट राईड ही बाईक मी चालवणार आहे आणि बघू माझी स्कूटी वगैरे चालवायचा एक्सपिरियन्स आहे पण हे फर्स्ट टाइम चालवती आहे। सो लेट्स गो जास्ती की मेजॉरिटी विन्स तुझ्यावर टाइम पकडा पकडी खेळायची आहे। ठीक आहे चला पहिला पार्ट टू टाइम गेला ना आपण जाऊ कुठे नाही आपण गो ए पळा आउच खूप फास्ट पळतो रे ए मला नको पकडू ए मला पण अरे मी कोणाला पकडणार रे त्याला पकडायचं तो माझ्यासोबत हो स्वामी आता पकडा पकडी खेळतोय आला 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 काहीतरी विचार करतो मी आउट झाली मयुरी पण आउट झाली आता भरत गौरीच्या पाठी गौरी इकडे गेली श्रद्धा पण आहोत आता गौरीची बारी गौरी हो आता मयूर नाही नाही मयूर टाइम मी नाहीच पकडू शकत कुणाला पळत राहील पळत राहील सनसेट होईल सनराईज होईल पण कुणाला पकडू नाही शकत ठीक आहे श्रद्धावर राहील परत अरे आपण कोणच नाही दोघ कसे पळतात माहिती आहे ना दोघे पण एका मागोमाग पळत होत्या अरे आपण दोघे आहेत त्या दोघे याला पटकन ढूक ढूक अरे तुला पकडलं ना मी उभी राहिली मला माहिती पकडणार आहे किती पकडू निंबू पाणी आहे ना अभि ठीक आहे निंबू पाणी देणार चार कशी करता दोघी हा चार देणार आम्ही खूप जास्त थकलोय आणि आता चाललोय घरी घर म्हणजे निघालो अलिबाग वरून आता कुठेतरी डिनर करू आणि त्याच्यानंतर पोहोचू आम्ही अराऊंड 9-9:30 घरी पोहोचू। सो येस आता बघू कुठेतरी छान रेस्टॉरंट डिनरसाठी सगळे टायर्ड आहे सगळे झोपले आहेत। सो
स्वामी ना डिनर साठी पनवेलला आलो आहे आणि निसर्ग रेस्टॉरंटचं नाव आहे. इतकं अप्रतिम आहे ना रेस्टॉरंट. खूप छान असे एक छोटे छोटे टेंट केले आणि खाली पण बसायला डायनिंग एरिया आहे. प्लस टेंटमध्ये पण आहे एकदम सेपरेट. वरती रूफटॉप पण आहे आणि प्लस आतमध्ये सुद्धा आहे म्हणजे सिटिंग एरिया ए सीमध्ये वगैरे. खूप छान आहे. आपण मी तुम्हाला दाखवते पूर्ण रेस्टॉरंट आणि आपण आता डिनरला जाऊया म्हणजे आपण सीटवर जाऊयात. आपल्या पक्का टिक्का सारखं पनीर टिक्का मसाला सारखं. सो आम्ही आता पनीर चिली मागवली आणि त्याच्यासोबत आमचं हे दिवाळीचा फराळ आणि आलू भुजिया कुरकुरे वगैरे पण खातोय. सो जस्ट डन विथ अवर डिनर. आता आम्ही मस्त जातोय घरी. खूप छान असा दिवस स्पेंड झाला. खूप छान वीकेंड गेला. आता उद्या मस्त 10 वाजेपर्यंत झोपणार कारण की उद्या आहे संडे. सो चला चला. थँक्यू. तो नेरूलमध्ये नॅचरल्सची आईस्क्रीम खायला आणि हा आमचा आजचा मस्त आजचा दिवस होता. सो येस, डू यू लाईक दिस व्हिडिओ, डू लाईक, शेअर, कमेंट अँड सबस्क्राईब टू माय चॅनल. सो येस, भेटूयात नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय.